Okay. Just check the matrix, huh? Just check the matrix. That matrix is equal to. Two minus two zero six. 4 2 0 2. 1 minus 1 0 3. Then 1 minus 2 1 2. The maximum is solved. Zalela hai. So what is the process to convert into echelon form? The process is we try to convert given matrix into what? Upper triangular matrix. Okay. There are the two method we have see. The first method is echelon method and second method is normal form. In echelon method, in a standard book, it is also known as canonical form, and normal form is also known as canonical form of the matrix. So echelon form means we are trying to convert the given matrix into upper triangular matrix. So upper triangular matrix, so what is the symmetric matrix we are need? So what is the first element we need? One. If possible, easily we have make as one. If not, then as it is. तो इतना पहला element इधर का है two है ही. चलो one करता है तो एक तो one कैसे करना? Divide by two. Interchange करें. Two throughout the equation we got the require or interchanging r one to r three or interchanging r one to r four. कुछ लगा रहा है इसे? Depend on you. R one by r three. R one r three. Okay. So R1 interchange with R3, or just in short we write on R13. So what is the required matrix becomes? Hello, modify matrix. One, so modify matrix becomes 1 minus 1 0 3 4 2 0 2, then 2 minus 0 6 1 minus 1 0 sorry 1 minus 2 1 1 2. Pranali, check the calculation. Yes, sir. आज आपले कंटिन्यू दोन लेक्चर आहेत, त्याच्यामुळे कोणीही मध्ये हे करू नका, कारण की इम्पॉर्टंट टॉपिक शिकवणार नॉर्मल फॉर्म, त्यामुळे आपण कंटिन्यू दोन तास घेतलेत, कारण की दोन तासामध्ये आपला तो टॉपिक व्यवस्थित समजला पाहिजे. एक तासामध्ये प्रॉब्लेम काय होतो समजत नाही, तुम्हाला माहिती. सो व्हाट इज द नेक्स्ट ऑपरेशन बिलो द डायगोनल लिमिट? व्हाट इज बिलो द डायगोनल लिमिट? 1 च्या खालचे. सो वी मेक एट 0 4 2 1 0. सो व्हाट इज द ऑपरेशन R2? मला R2 ला 0 करायचं आहे. सो व्हाट इज द ऑपरेशन ऑन R1 ओनली? सो व्हाट इज R2 मायनस काय करावं लागेल? 4 R1. सो व्हाट इज द ऑपरेशन बिकम्स? Operation become this first row is as it is 1 minus 1 0 3. What about the second row? 4 minus 4 0 0 2 multiply by 4. So multiply by 4, what do you get the answer? Minus minus plus 4 means 4 plus 2 6. It is 0. Karaychi garaj nahi. 0. Then multiply by 4. 0. Minus 10. दिस रो वर पहिला रो झाला, आता कुठला रो करायचा आहे? दुसरा आणि चौथा. सायमंटेनियसली ह्याच मॅट्रिक्स मध्ये करू का पुढचा नवीन मॅट्रिक्स घेऊया? सांगा पटकन. नवीन घ्या सर. सायमंटेनियसली करा. नवीन घ्यायचा? यस सर. बरोबर का? त्याच्यातच करायचं. अरे नवीन घ्यायचं म्हणलं ना, कॅल्क्युलेशन आपले पुढे वाढणार आहेत, लक्षात घ्या. 1 2 3 तीन रो चे कॅल्क्युलेशन पुढच्या मॅट्रिक्स मध्ये सांगतो तुम्हाला. 3 हे 3 6 हे 3 9 3 12
आणि 3 15 15 आपल्याला रो लिहावं लागतील, 15 मॅट्रिक्स मध्ये 3 पेज एका मॅट्रिक्सला गेला. तर डिपेंड ऑन यू, मी हा पहिला मॅट्रिक्स असल्यामुळे आपण 1 बाय 1 करू चालतंय. सो वी गॉट दॅट 2 - 2 - 0 - 6 - 1 - 2 - 1 - 2. देन नेक्स्ट R3 - 2R1 only R1 row. So matrix becomes 1 - 1 - 0 - 3. Next 0 - 6 - 0 - 10. 2 - 2 - 0. Then -2 and +2. -2 + 2 becomes 0. 0. 6 - 6 - 0. Continue in this way. We need R3 as 0. So what is R3? Sorry, R4. R4 - R1. R4 ला 0 करायचंय. सो R4 आणि R1 मध्ये कॅल्क्युलेशन असले पाहिजे. सो R4 - R1. सो व्हाट इज R4 - R1? 1 - 1 - 0. -2 - 1 - 1. दॅट इज -1. 1 - 0 - 1. आणि हियर -1 - 3 - 1 - 1. Now next, we make this element as 1 by the simple calculation. What is simple calculation? R2 interchange with R4. So what is the operation? 1 - 1 - 0 - 3. 0 - 1 - 1 - 1 - 0 - 0 - 0 - 0 - 6 - 0 - 10. Now using the calculation of this here, what is calculation? R4 आता या ठिकाणी 0 करायचं आहे. तर ह्या ठिकाणी काय लागेल? R4 आणि R2 मध्ये चेंजेस करावं लागतील. R4 R2 ला 6 ने मल्टिप्लाय करावं लागेल आणि दोघांची काय करावं लागेल? ऍडिशन घ्यावं लागेल. सो मॅट्रिक्स बिकम्स 1 - 1 - 0 - 3 - 0 - 1 - 1 - 0 - 0 - 0 - 0 - 6 - 6 - 0. देन 0 आणि ह्याला 6 ने मल्टिप्लाय करणार म्हणजे +6 होणार. देन नेक्स्ट हिअर -1 - 6 - 5. नाव इथ कॅल्क्युलेशन R3 इंटरचेंज विथ R4. वुड यू गेट द कॅल्क्युलेशन इज 1 - 1 - 0 - 3 - 0 - 1 - 1 - 1 - 0 - 0 - 6 - 5. Then 0 - 0 - 0 - 0. So what is our step? Step is below that diagonal element, we make as 0 to stop the process. Below the diagonal element, ह्या diagonal element च्या खालचे element 0 झाले. We just change the color. ह्या diagonal, first diagonal element चे जो element आहे A11, त्याचे खालचे element सगळे 0 झाले. Next, second diagonal element आहे -1, त्याचे सर्व element 0 झाले. थर्ड डायगोनल एलिमेंट आहे, थर्ड डायगोनल एलिमेंट आहे 6, त्याचे खालचे एलिमेंट 0 झाले. स्टॉप द प्रोसेस आणि नेक्स्ट डायगोनल एलिमेंट इज 0. सगळे 0 झाले. व्हॉट इज द रँक? व्हॉट इज द रँक? नंबर ऑफ नॉन झिरो रोज. व्हॉट इज नंबर ऑफ नॉन झिरो रोज? 1 3 3 3 3 सर. व्हॉट इज द रँक इज? 3 सर. पण तुम्ही काय म्हणलात की रँक ऑफ मॅट्रिक्स इज इक्वल टू नंबर ऑफ रोज, म्हणजे नंबर ऑफ ज्या रोज मध्ये एलिमेंट आहे तो रोज, नॉन झिरो रोज आणि मायनस नंबर ऑफ झिरो रोज ना? नाही, तसं नाही सांगितलंय मी. द रँक इज नथिंग बट नंबर ऑफ रोज मायनस नंबर ऑफ, वी चेक द डेफिनेशन ऑफ द रँक. So what is the definition of rank? Rank definition is rank of A is equal to M minus K. M means number of rows minus number of zero rows.
आय थिंक मी ही डेफिनेशन दिली असेल किंवा दुसरी एक डेफिनेशन आहे रँक ऑफ ए इज इक्वल टू नंबर ऑफ नॉन झिरो रोज. बरोबर प्रणाली, मी अशी डेफिनेशन लिहून क्लिअर द पॉइंट. नंबर ऑफ रोज मायनस नंबर ऑफ झिरो रोज, सो नंबर ऑफ रोज किती आपले. माझं पण तेच आन्सर आलं होतं पण ते मी कन्फ्युज फर्स्ट टाइम गेले ना. ओके ओके असून द्या. ओके आलं क्लिअर. क्लिअर एव्हरीवन. ओके व्हेरी गुड. व्हेरी गुड. दिस इज अ लास्ट लास्ट एक्झाम्पल. एव्हरीवन क्लिअर द पॉइंट. इचलॉन फॉर्म, इचलॉन इन इचलॉन फॉर्म वी आर डुईंग ओनली रो ट्रान्सफॉर्मेशन. क्लिअर द पॉइंट. देर आर द टू मेथड, वन मेथड इज इचलॉन अँड सेकंड मेथड इज नॉर्मल फॉर्म. क्लिअर झाले सगळेजण? यस सर. यस सर. यस प्रियंका. माझ उत्तर बरोबर आले आले पण कॅल्क्युलेशन जरा वेगळं आहे. हा नाही काय प्रॉब्लेम, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम नाही, काय प्रॉब्लेम. मी तुम्हाला एक सांगितलं होतं, आठवतंय का तुम्हाला? एक शेवटचं पॉइंट मी तुम्हाला लिहून दिलता. रँक मस्ट बी सेम. काय पॉइंट होता तो, आठवतोय तुम्हाला? रँक ऑफ मॅट्रिक्स रिमेन्स अनचेंज बाय एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. रँक ऑफ मॅट्रिक्स रिमेन्स अनचेंज बाय एलिमेंटरी ट्रान्सफॉर्मेशन. तुम्ही एलिमेंट ट्रान्सफॉर्मेशन कसंही करा, तुमची रँक ऑफ मॅट्रिक्स सेम असले पाहिजे. डिपेंड ऑन फॉरगेट दॅट एलिमेंट. ओके आता काही जणांनी पहिले कॅल्क्युलेशन असं केलं असेल, हे जे पहिले कॅल्क्युलेशन जे मी केलं इथे, हे पहिले कॅल्क्युलेशन आर वन इंटरचेंज आर थ्री. काही लोकांनी इथं आर वन डिवायडेड बाय, सॉरी, काही लोकांनी काय केलं, ह्या ह्या पहिल्या रोलाच आर वन डिवाइड बाय टू केलं असेल. ट्रान्सफॉर्मेशन मग बदलले ना, मग खालचे ट्रान्सफॉर्मेशन बदलतील, एलिमेंट बदलतील. पण पण तुमचा हा जो ट्रायंगल आहे तो सेम असला पाहिजे, झिरो. वरचे एलिमेंट काही येऊन दे, रँक इज सेम थ्री. ओके सर. सेकंड सेकंड स्टेपला सर. यस यस. हॅलो. यस. सेकंड स्टेपला आपण आर टू मायनस टू आर थ्री केलं तर चालत नाही. सेकंड स्टेपला म्हणजे सेकंड स्टेप म्हणजे कुठला मॅट्रिक्स? हा मॅट्रिक्स पण इंटरचेंज आर थ्री ना, त्याच्या खाली. हा ते आर टू मायनस, हा त्या आर टू मायनस टू आर थ्री. हा चालतं, त्या ठिकाणी सांगतो तुम्हाला, त्या ठिकाणी सांगतो. पहिलं ऑपरेशन तुम्ही आर वन डिवाइड बाय टू करा पहिलं. ओके एक मिनिट, इथे लिहितो आपण नवीन पेजला. पहा पहिल्या स्टेपला तीन प्रकार होऊ शकतात. पहिलं आर वन डिवाइड बाय टू, सेकंड स्टेप आर वन इंटरचेंज विथ आर थ्री, थर्ड आर वन इंटरचेंज विथ आर फोर, फोर्थ आर वन मायनस आर थ्री, फिफ्थ आर वन मायनस आर फोर. हे पाच प्रकारे कॅल्क्युलेशन करू शकतात वन आणण्यासाठी. काय? आर वन डिवाइड बाय टू, आर वन इंटरचेंज विथ आर थ्री, आर वन इंटरचेंज विथ आर फोर, आर वन मायनस आर थ्री अँड आर वन मायनस आर फोर. पहा मॅट्रिक्स पहा. आर वन इंटरचेंज विथ आर थ्री केला आपण आता जस्ट केलं. आर वन इंटरचेंज विथ आर फोर करू शकतात. आर वन मायनस आर थ्री जर केला टू मायनस वन वन येणार, आणि आर वन मायनस आर फोर जर करू शकतो तुम्ही, सोडत आर वन मायनस आर फोर टू मायनस वन इज वन. ओके डिपेंड ऑन कॅल्क्युलेशन, डिपेंड ऑन कॅल्क्युलेशन. दिस आर द ऑल आर कॅल्क्युलेशन. क्लिअर द पॉइंट? हॅलो. यस सर. यस सर. एव्हरी वन क्लिअर द पॉइंट? व्हेरी गुड, व्हेरी गुड. ओके ओके. शॅल वी मूव नेक्स्ट टॉपिक? स्टील इफ यू डाउट. हा यातलं ओके सर आहे का मला सांगा. ओके सर. दत्तात्रय मेत्रे आपण आहात का? Hope so everyone getting the point. Okay, so shall we start the next topic? Shall we start the yes, next topic? Sir. Okay. Yes, yes, sir. Yes, sir. Yes, sir. Okay. Yes, sir. Now write down the next topic. Is next topic new page? New page. Mm-hmm.
टू फाइंड rank of matrix to find rank of matrix by reducing the matrix to normal form. So first of all, your definition, write down what is the normal form. Okay, so first form is echelon form. Why we take the first form echelon form? But in our syllabus, in our pattern, normal form is upper part. पहिला पार्ट हा नॉर्मल फॉर्म आहे, दुसरा पार्ट हा इचलॉन फॉर्म आहे. पण आपण इचलॉन फॉर्म आधी घेतलाय कारण की तुमचं रो मॅट्रिक्स आणि रो ट्रान्सफॉर्मेशन किंवा कॉलम ट्रान्सफॉर्मेशन तुमचं आधी झालं होतं. ओके, कन्फ्यूज नकोय. इचलॉन फॉर्म मध्ये काय करायचं, रो ट्रान्सफॉर्मेशन करायचंय. वी आर कन्वर्टेड द गिव्हन मॅट्रिक्स इन टू अपर ट्रायंग्युलर मॅट्रिक्स. ओके, सो दिस इज अनदर स्टेप इन नॉर्मल फॉर्म. Normal form means what? We try to convert the given matrix into upper and lower triangular. Upper and lower triangular. म्हणजे याचा अर्थ काय होतो रे? इन शॉर्ट सांगू शकता कोणी मला? फक्त डायगोनल एलिमेंट नॉन झिरो. डायगोनल एलिमेंट नॉन झिरो. डायगोनल एलिमेंट सोडून, बाकी सगळे एलिमेंट काय करायचे आपल्याला? झिरो करायचे. झिरो करायचे. डायगोनल एलिमेंटला वन करायचं. काय करायचंय? वन. मग याचा अर्थ असा नाही की दिलेला मॅट्रिक्स हा आयडेंटिटी मॅट्रिक्स मध्ये युनिट मॅट्रिक्स मध्ये कन्वर्ट करायचा नाही. युनिट मॅट्रिक्स मध्ये स्क्वेअर मॅट्रिक्स येणार, बरोबर आहे. पण ह्या ठिकाणी परफॉर्मिंग करताना आपण 4x3, 4x4, 4x5, 5x5, 2x3 अशा प्रकारे मॅट्रिक्सला कन्वर्ट करणार आहे. आलं लक्षात? नॉर्मल फॉर्म मध्ये काय करायचंय? इन शॉर्ट, नॉर्मल फॉर्म मध्ये काय करायचं आपल्याला? डायगोनल एलिमेंट वन करायचं. हा, डायगोनल एलिमेंट करायचे. ओके, so this is a matrix. Diagonal element solun baki zero karay. Okay, so this is the diagonal element we make as one, and below the diagonal element and above the diagonal element, what is it? We make as zero. That is just a simple normal form. So here important thing is we are tried to convert into normal form using simultaneously row and column operation. Using row and column transformation. दोन्ही ऑपरेशन या ठिकाणी करायचे. नाही, सगळ्याच करायचे. आता पहा, आपण वन बाय वन स्टेप पाहूया. व्हॉट इज द, सो एव्हरी वन राईट डाऊन टू फाइंड रँक ऑफ मॅट्रिक्स बाय रिड्युसिंग द मॅट्रिक्स टू नॉर्मल फॉर्म. सगळ्यांनी हे लिहिलंय? यस सर. व्हॉट इज द, राईट डाऊन व्हॉट इज द नॉर्मल फॉर्म. राईट डाऊन द डेफिनेशन. बाय परफॉर्मिंग by performing elementary transformation we can reduce any matrix to one of the following form. To one of the following form known as the normal form of the matrix. Okay, by performing elementary transformation we can reduce any matrix to one of the following form. known as normal form of the matrix
known as normal form of the matrix. Known as normal form of the matrix. Known as normal form of the matrix. झालं लिहिलं सगळं नॉर्मल फॉर्म. Yes, sir. Yes, sir. So, one of the following form. Following form manje kay? Write down. First form, IR. Second, in first row, IR. Sorry. Do not give the comma. Esteemed, sorry. IR and second element of that first row, zero. Then third form, in column, IR 0 and last form in first row IR 0 0 0. This is the one of the form. What is the fourth form? First form IR, second IR 0, third in column IR 0 and in fourth IR 0 0. In the fourth form, IR 0, 0. These are the four form of the matrix. Okay. First form, IR. Second form, IR 0. Third, IR 0, IR 0, 0, 0. Where IR is the identity matrix, where IR is identity matrix. Identity matrix of order R, where IR is identity matrix of order R. And zero denotes the zero matrix. R is the rank of matrix. R is the rank of matrix. IR is the identity matrix of order R. Zero denotes the zero matrix, and R is the rank of matrix. Just a bit. We're doing some setup for future. Yeah.
क्लियर एवरीवन? एवरीवन क्लियर? यस सर। यस सर। व्हाट इज द नॉर्मल? व्हाट इज द नॉर्मल फॉर्म? What is the normal form? By performing element transformation, we can reduce any matrix to one of the following form known as the normal form of the matrix. Okay, very good. So, how we convert into normal form? How we convert into normal form? That is the important. The first row is IR. IR is positive decounter. सपोज मी आर जर टू घेतला, आर इज टू, सो हा काय होणार आय टू, हा काय होणार आय टू, आय टू म्हणजे काय रे? व्हाट इज आय टू? व्हाट इज आय टू? व्हाट इज आय टू? आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 2x2. आयडेंटिटी मॅट्रिक्स ऑफ ऑर्डर 2x2. यस. सो व्हाट इज द मॅट्रिक्स? बिकम्स 1 0 0 1 1 0 0 1 1 0 0. मॅट्रिक्स कशा मध्ये कन्वर्ट करायचं तुम्हाला? गिवन मॅट्रिक्स कशामध्ये कन्वर्ट करायचं आहे? येस, वी कन्वर्ट द गिवन मॅट्रिक्स इन टू दिस नॉर्मल फॉर्म. नॉर्मल फॉर्म मध्ये पहा, हा डायगोनल एलिमेंट 1 झाला आणि बिलो दॅट डायगोनल एलिमेंट 0, अबोव दॅट एलिमेंट 0. ओके, सिमिलरली नेक्स्ट मी आर इक्वल टू 3 घेतो म्हणजे आय 3 होणार. आय 3 म्हणजे काय? 3 by 3. 0 1 0 0 0 1. दिस इज फर्स्ट. सेकंड काय? IR0 होता. IR0. सिमिलरली मी आर इक्वल टू 2 घेतो, मॅट्रिक्स काय होणार? आय टू झिरो. कसं लिहिणार तुम्ही? हा आय टू लिहायचा. 1 0 0 1 1 0 0 1. पण याच्या खाली आहे का? नाही, रो फॉर्म मध्ये. मग इथे 0 आहे म्हणजे ह्याला मी डिवाइड केलं. हा काय झाला तुमचा? हा तुमचा आय टू. आय टू झाला. हा तर ह्याला कुठला? इथं 0 मॅट्रिक्स आला. मग तू मॅट्रिक्स कसं लिहिणार पहा? 1 0 0 1. आणि इथे 2 रो ऍड करणार 0 मॅट्रिक्स. 0 0. सो दिस इज नथिंग बट द मॅट्रिक्स इन शॉर्ट I2 0. क्लिअर? क्लिअर? यस सर. यस सर. सिमिलरली? यस सर. सिमिलरली आता सेम सेम. आता मला काय लिहायचं आहे? IR0. सर, दोन रोज तयार करायचे कॉलम करणे. प्रसाद प्रसाद, युअर व्हॉइस व्हॉइस प्रसाद. हॅलो प्रसाद सर, दोन रोज काय ऍड करायच्या? कॉलम पण कनेक्ट करायचे. टू रो का ऍड करायचे? का कॉलम का नाही ऍड करायचे? हा. ओके, व्हेरी गुड, गुड क्वेश्चन. इन हिअर, हिअर द मॅट्रिक्स इज IR0. So what do you add? R equal to 2. 0. How matrix kiti honar re? Identity matrix of order 2x2. 1 0 0 1. 2x2 zhala na. Pung hya tigani putcha option ka hai 0. 0 manje ka manla pung 0 matrix. 0 matrix. Mahi 0 matrix la kasi liyala apilla? Ithe ek 0 dhe wala gil ani ithe ek 0 dhe wala gil. Manje of order what? 2x1, 2 row and 1 column. Suppose similarly we are take that R equal to 3, I3 0. I3 0 kasa will have matrix? 3 by 3 0 0 0 0 1 0 0 1 0 0 1 0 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 ह्याला बाय फॉरगेट केला मी, सेपरेट केलं तर बाय फॉरगेट असं होणार म्हणजे हा होणार, हा मॅट्रिक्स आय 3 होणार आणि हा 0 होणार. आलं लक्षात? क्लिअर? येस सर. क्लिअर सर. ओके. सिमिलरली पुढचा मॅट्रिक्स IR0. IR0 मी सपोज पहिल्यांदा आर इक्वल टू 2 घेतो, किती होणार आर इक्वल टू 2? 1 0 0 1. पण हा 0 मॅट्रिक्स ऍड करा तू कुठे? कॉलमला आहे. कॉलमला मी जे ऍड करणार 0 0. सिमिलरली आर इक्वल टू 3 जर घेतला तर मॅट्रिक्स कसं होणार? आय टू झिरो. तर मॅट्रिक्स कसं होणार? आय थ्री झिरो बिकम्स
सिमिलरली आय आर झिरो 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 जर आर इक्वल टू टू जर घेतला मी जर रँक जर दोन असेल तर मॅट्रिक्स असं येईल 1001 बरोबर आहे हा झाला आता इथे एक झिरो लावा लागेल मग इथे काय होणार झिरो झिरो इथे एक झिरो लावा लागेल इथे एक झिरो लावा लागेल हा झिरो किती येईल इथे एक झिरो आणि हा सिंगल झिरो इथे ना झिरो मॅपिंग पहा कलर चेंज करूया हा झिरो इथे बरोबर आहे हा झिरो इथे पुढचा मॅपिंग हा झिरो इथे आणि पुढचं मॅपिंग हा टू इथे आलं लक्षात मॅपिंग येस क्लिअर द पॉइंट येस वैष्णवी क्लिअर एव्हरीवन क्लिअर द पॉइंट स्टील इफ एनी डाउट येस सर क्लिअर सर ओके म्हणजे सगळ्याला कळाला नॉर्मल फॉर्म सगळ्याला कळाला विदिन वन मिनिट वी कॅन रिकनेक्ट हा परत एका मिनिटानंतर रिकनेक्ट होणार आपण ओके सो यू जस्ट टेक द बिफोर दॅट रिकनेक्टिंग वी टेक द अटेंडन्स वेअर इज माय पेन कोणी सांगू शकता का नॉर्मल फॉर्म मध्ये कसं कन्वर्ट करायचं सो यू गॉट द फॉर्म इज इन टर्म्स ऑफ लाईक दिस जस्ट वेट ओके इन नॉर्मल फॉर्म वी आर कन्वर्टेड इन द मॅट्रिक्स इन टर्म्स ऑफ व्हॉट आय आर देन आय आर झिरो then IR 00 then IR 0 ह्या फॉर्म मध्ये आपल्याला कन्वर्ट करायचं मीन्स द डायगोनल एलिमेंट वी मेक एज 1 बिलो द डायगोनल एलिमेंट अबोव द डायगोनल एलिमेंट वी मेक एज 0 हाऊ वी कन्वर्टेड येस एनीबडी हाऊ वी कन्वर्टेड एनीबडी बाय अप्लाइंग रो एंड कॉलम ट्रान्सफॉर्मेशन साइमल्टेनियसली by applying row and column transformation prasad yesterday you asked me one question for a normal form another division are solving the example same example by using normal form so here is the answer by using the row and column transformation simultaneously so there are the some rule how we apply the very important see carefully so ha matrix hai please attention दीज आर द इलिमेंट A11 कंटिन्यू लेक्चर आहे आपलं 2 तास म्हणजे पुढचं लेक्चर पण कंटिन्यू आपलंच आहे त्यामुळे कुणीही मध्येच कोणाला 5 मिनिट ब्रेक घ्यायचा आहे यू वॉन्ट अ ब्रेक नो सर ओके ओके इफ यू वॉन्ट अ ब्रेक मी काय करतो हे एक्सप्लेन करतोय कसं कन्वर्ट करतानंतर आपण 2 मिनिटं थांबूया 1-2 मिनिटं ब्रेक घेतल्यानंतर परत तुम्ही कंटिन्यू होऊ शकता A11 A12 continue in this way A1N similarly second row A21 A22 continue in this way A2N in general AM1 AM2 in general AMN a diagonal element okay these are the diagonal element so important step व्हेरी इम्पॉर्टंट ह्या ठिकाणी मी जे सांगतोय ते परफेक्टली करायचंय इम्पॉर्टंट कंपल्सरी वी मेक दिस A11 इलेमेंट कंपल्सरी फर्स्ट A11 इलेमेंट एज 1 कंपल्सरी इन लास्ट मेथड देर इज नॉट अ कंपल्शन टू मेक दिस इलेमेंट एज 1 बट दिस स्टेप कंपल्सरी वी मेक एज 1 कंपल्सरी वी मेक एज 1
just chat me SSSS. I will give take your attendance. Just chat me in your chat window. Yes, why? बस एवढंच टाका फक्त, बाकी मी बरोबर तुमच्या अटेंडन्स घेतो. जस्ट चॅट मी इन चॅट विंडो. येस येस, ओके, व्हेरी गुड. ओके, जस्ट वाय. ओके, व्हेरी गुड. सायमंटेनियसली अटेंडन्स विल बी रेकॉर्डेड सायमंटेनियसली. सो टुडे, ओके, अगेन कॉन्सन्ट्रेट. पहिला एलिमेंट आपली इथं काय करायचं आहे, वन करायचं आहे. पहिला एलिमेंट काय करायचं आहे, वन. आफ्टर दॅट, after that ite one alantar below the diagonal element, below the diagonal element kay re, below the diagonal zero diagonal element, a2 to a1 up to am1. ha kasha madhe ahe, ha kasha madhe ahe, ha column madhe ahe, below the diagonal chala zero by performing row operation. By performing row operation. हे कम्प्लीट झाल्यानंतर, हे कम्प्लीट झाल्यानंतर तुम्ही जाणार कुठे, सायमल्टेनियसली करस्पॉन्डिंग इलिमेंट ऑफ ए वन वन. करस्पॉन्डिंग इलिमेंट ऑफ ए वन वन म्हणजे हा मी स्क्वेअर त्याला बॉक्स करतोय, हा जो बॉक्स आहे करस्पॉन्डिंग इलिमेंट, हा कशामध्ये पोझिशन मध्ये, रो मध्ये. त्याला झिरो करायचे बाय परफॉर्मिंग कॉलम ट्रान्सफॉर्मेशन. बरोबर का, म्हणजे तुमचं मॅट्रिक्स काढणार, नवीन मॅट्रिक्स काढणार असं होणार आहे 1 0 0 0 0 0 0 समथिंग असा मॅट्रिक्स होणार आहे तुमचा नवीन येणारा. आणि लक्षात मी काय म्हटलंय की पहिल्यांदा ह्याला तुम्हाला वन करायचं, ते कसं करायचं, कुठली मेथड वापरायची तुम्हाला सांगेल. ह्याला वन करायचं, त्यानंतर त्याचे खालचे एलिमेंट झिरो करायचे बाय युझिंग रो ऑपरेशन, त्याचे करस्पॉन्डिंग एलिमेंट झिरो करायचे बाय परफॉर्मिंग कॉलम ट्रान्सफॉर्मेशन. आफ्टर एंडिंग दिस, आफ्टर एंडिंग दिस, रिपीट दिस स्टेप टिल लास्ट डायगोनल एलिमेंट. रिपीट दिस स्टेप टिल लास्ट डायगोनल एलिमेंट. व्हाट इज नेक्स्ट डायगोनल एलिमेंट, व्हाट इज नेक्स्ट डायगोनल एलिमेंट, 122 a22. वी मेक a22 एज वन, वी मेक a22 एज वन. देन आफ्टर दॅट, after that below the diagonal element we make as zero by using row operation, then corresponding element we make as zero by performing column transformation, column this way till last element, last diagonal element. Sagala kaale process, everyone clear this process? Yes sir. Yes sir. Okay. Yes sir. Yes sir. Okay, very good. Kuni mala ekanda mi jala sangel tenis explain karaycha bar ka, tenis explain karaycha chala. संस्कृती जाधव, आर यू देअर संस्कृती जाधव? प्लीज एक्सप्लेन आपल्याला नॉर्मल फॉर्म मध्ये कसं कन्वर्ट करायचं, एक्सप्लेन करा मला. बर, आणि ए वन वन च्या करस्पॉन्डिंग एलिमेंटला कॉलम ट्रान्सफॉर्मेशन ने झिरो बनवायचं. बर, व्हेरी गुड. आणि तसंच डायगोनलच्या प्रत्येक एलिमेंट करायचं. कुठपर्यंत जायचं? लास्ट एलिमेंट डायगोनल, लास्ट डायगोनल. व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड, व्हेरी गुड. ओके, परत एखाद्याला पण घेऊया. ज्ञानेश जानकर, रोल नंबर 36. प्लीज एक्सप्लेन दिस प्रोसेस लाउडली, ज्ञानेश जानकर. फर्स्ट रो वन करायचा, फर्स्ट डायगोनल, आणि त्याच प्रत्येक डायगोनल ए एम पर्यंत वन वन करायचं, आणि करस्पॉन्डिंग कॉलम. स्टेप चुकतात ज्ञानेश, तुम्ही स्टेप चुकतात. परत एकदा व्यवस्थित रिपीट करा, काय प्रॉब्लेम नाही. ए एलेवन वन करायचा आणि ते डायगोनल वन वन करायचे ए एम पर्यंत. ते डायगोनल लिमिट कुठं रे बाळमित्रा, ते डायगोनल लिमिट नाही रे बाबा. स्टेप चुकू नको, स्टेप चुकू नको, परत लक्षात ठेव. हा चला, गणेश कालडोने, गणेश कालडोने एक्सप्लेन करा. गणेश कालडोने,
Caldone or Galdone, sorry for that. Please explain, Ganesh, roll number 39. Sir. Yes. तिथं बाय कॉलम ऑपरेशन ने ते झिरो करायचं तुम्ही म्हणताय ना, ते जर आपण ए टू टू आहे ते वन करून जर त्याच्या वरचा खालचा झिरो केला तर नाही का चालेल? तसं नाही का? नाही करायचं. तसं केल्यावर तुमच्या स्टेप वाढतात आणि प्रोसेस जी चुकेल ती चुकेल. ओके सर. तुम्ही किती ठिकाणी वन करणार? आता सपोज तुमचा हा लिमिट तुम्ही वन केला, सपोज तुमच्या मनानुसार प्रियंका तुम्ही हा लिमिट जो वन आधी बरं का हे झिरो न करता तुमचा हा झिरो होईल फक्त. व्हॉट अबाउट दिस एलिमेंट, व्हॉट अबाउट दिस एलिमेंट, व्हॉट अबाउट दिस एलिमेंट, पण तुमचं करस्पॉन्डिंग हा एलिमेंट तुमचं ऑलरेडी वन झालंय ना, फक्त कॉलम ट्रान्सफॉर्मेशन एकदम इझिली, एकदम इझिली स्टेप करायच्या. ओके हा, पहिल्या पायरीवरून दुसऱ्या पायरीवर जायचं, दुसऱ्या पायरीवरून तिसऱ्या पायरीवर जायचं, तिसऱ्या पायरीवरून डायरेक्ट पहिल्या पायरीवर यायचं नाहीये, हे लक्षात ठेवा फक्त. ओके गणेश, आर यू देअर? गणेश रोल नंबर 39, रोल नंबर 39 गणेश, गणेश कालडोने, कालडोने हात का फक्त लेक्चर लावून गेला कुठतरी? गणेश गणेश हॅलो गणेश गणेश काल रोल नंबर 39 जर प्रॉब्लेम असेल बोलण्याचं तर माझं माझ्यावर चॅट करा. पुढच्या एक मिनिटामध्ये जर तुम्ही करस्पॉन्डन्स नाही केलं तुम्हाला ग्रुप मधून म्हणजे लेक्चर मधून बाहेर काढेन मी. गणेश रोल नंबर 39. रे गणेश, गणेश त्यांनी अटेंडन्स दिली का पाहूया आपण. हा अटेंडन्स पण दिली, 144 अटेंडन्स पण दिली. येस केलंय गणेश. गणेश फोन करतो आता थांबा नंतर. नेक्स्ट पवन शिंदे, प्लीज एक्सप्लेन. पवन प्लीज एक्सप्लेन लाउडली. हा येस सर. हा ए वन वन इलेमेंटला वन करायचं बर. हा मग त्याच्या खालच्या त्याच्या कॉलम मधल्या सगळ्यांना झिरो करायचं बर. व्हेरी गुड. हा परत त्याच्या रोज मधल्यांना झिरो करायचं बर. परत डायगोनल इलिमेंट ए टू टू ला वन करायचं आणि परत त्यासोबत पण तसंच कॉलम आणि रो बर. Very good. So write on the step, write on the step, working rule, working rule, normal form lihna the working rule liya. Write on the working rule. Yes, write on. Working rule. Write on. Step first, step second, step third and step fourth. Write on. Step first. Get the first element A11 equal to 1 by interchanging of row or interchanging of column or just multiply it by reciprocal. What is the step? Get the first element A11 equal to 1 by interchanging of row or interchanging of column or just multiply it by reciprocal. This is step first. Yeah. फर्स्ट एलिमेंट ला आपल्याला वन करायचं, त्यासाठी इंटरचेंजिंग एनी रो और इंटरचेंजिंग एनी कॉलम और जस्ट मल्टीप्लाय बाय इट बाय रेसिप्रोकल. स्टेप टू, स्टेप टू, मेक रिमेनिंग एलिमेंट ऑफ फर्स्ट कॉलम, मेक रिमेनिंग एलिमेंट ऑफ फर्स्ट कॉलम इज झिरो बाय परफॉर्मिंग रो ऑपरेशन ऑल विथ द फर्स्ट रो. बाय परफॉर्मिंग remaining element of first column is zero by performing row operation all with the first row, all with the first row. Step third,
स्टेप थर्ड मेक रिमेनिंग एलिमेंट ऑफ द फर्स्ट रो इज जीरो बाय परफॉर्मिंग कॉलम ऑपरेशन ऑल विद द फर्स्ट कॉलम एंड स्टेप फोर रिपीट दिस स्टेप वन टू थ्री विथ ए टू टू ए थ्री थ्री ए फोर फोर एंड सो ऑन लक्षात घ्या पहिला एलिमेंट ए वन वन आपल्याला वन करायचं जाणकर लक्षात घे स्टेप त्यानंतर त्याच्या खालचे एलिमेंट दुसरी स्टेप काय सांगते मेक रिमेनिंग एलिमेंट ऑफ द फर्स्ट कॉलम वी मेक एज झिरो बाय युझिंग रो ऑपरेशन देन करस्पॉन्डिंग स्टेप थर्ड काय सांगते मेक रिमेनिंग एलिमेंट ऑफ फर्स्ट रो मेक एज झिरो बाय परफॉर्मिंग कॉलम ट्रान्सफॉर्मेशन आणि स्टेप फोर काय सांगते रिपीट दिस सेम स्टेप फॉर ए टू टू झिरो झिरो कंटिन्यू इन दिस वे लास्ट डायगोनल एलिमेंट ए एम एन ओके क्लिअर दिस पॉइंट एव्हरी वन येस सर ओके येस सर ओके व्हेरी गुड ओके आता वाजलेत एक वाजून किती मिनिट रे 55 मिनिट झाले 2-5 मिनिट गॅप गॅप बरोबर आपण 5-2 वाजता आपण कनेक्ट होऊ रिकनेक्ट होऊ म्हणजे कनेक्टच असाल तुम्ही फक्त आपण गॅप घेऊया ओके बरोबर 2 वाजता आपण कनेक्ट होऊया परत एकदा ओके चालू राहणार हे असं चालू राहणार आहे हे कुठे जात नाहीये बरोबर 2 वाजता स्टील 5 मिनिट ब्रेक हा देन वी सॉल्व द एक्झाम्पल कुठेही जाऊ नका कोणी लॉग आउट होऊ नका लेट यू स्टार्ट दिशा तुम्ही कुठे होते लेक्चरला दिशा रोल नंबर 1 मागील एक तास कुठे होता मागील एक तास कुठे होता तुम्ही सर तब्येत ठीक नाहीये म्हणून झोपले होते बर ओके त्या काळजी घ्या सो वी डायरेक्टली गो टू द झालं सगळे आले येस सर डायरेक्टली गो टू द एक्झाम्पल सॉल्व्ह करायचे एक्झाम्पल ओके व्हेरी गुड डायरेक्टली सॉल्व्ह द एक्झाम्पल सो राईट ऑन द एक्झाम्पल वी जस्ट स्टॉप द शेअरिंग वी शेअर द अनदर स्क्रीन व्हाईट बोर्ड दॅट इज द सुटेबल फॉर अस ओके व्हेरी गुड अब्बा दवाखाने मी जाऊ तो आजी आयशा प्लीज म्यूट युअर सेल्फ ओके राइट ऑन द हेडिंग एग्जांपल राइट ऑन द एग्जांपल example first reduce the matrix A first kuda gala
Reduce the matrix A to its normal form. Reduce the matrix A to its normal form. दोन जण कोण जॉईन झाले नवीन? प्लीज गिव युअर इंट्रोडक्शन. दोन जण कोण नवीन जॉईन झाले प्लीज फास्टली? दोन जण नवीन आलेत दिशा सोडून. दिशा सोडून एक जण नवीन आलाय प्लीज फास्टली प्रामाणिकपणे सांगा. एक जण कोण आलाय? हॅलो, एक जण कोण आलाय? 55. ओके, कुठे गेलता तुम्ही? यादव वैष्णवी सर, तुम्ही होता का आधी प्रेझेंट लेक्चरला? हो, दोन्ही पण होते सर. मग तुम्ही कशाला टाकलं? कोण आज नवीन कोण आलाय आज? एक आता तुम्ही नाही, नवीन कोण आलाय? 53 होते, दोन जण आले. एक दिशा एक होते, 54 आणि 55. कोण? एक जण नवीन कोण आलाय? हॅलो, आणखीन एक जण वाढलाय. बर बर, घेऊया त्यांना पण घेऊया. आता आपण प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, त्या दोघांना काढतो बरोबर बाजूला. ओके, सो राईट ऑन द प्रॉब्लेम, रिड्यूस द मॅट्रिक्स ए टू इट्स नॉर्मल फॉर्म अँड हेन्स फाइंड इट्स रँक. रिड्यूस द मॅट्रिक्स ए टू इट्स नॉर्मल फॉर्म अँड हेन्स फाइंड इट्स रँक ऑफ द मॅट्रिक्स. So write on the matrix, write on 2, 3 minus 1 first row, second row 1 minus 1 minus 2 minus 4. Why are you disturbing us? minus 2 minus 4, third row 3, 1, 3 minus 2, and last row 6, 3, 0 minus 7. हे एक्झाम्पल असं समजायचं की हे पहिलं शेवटचं एक्झाम्पल आहे. सो केअरफुली सी द एक्झाम्पल. पहिलं शेवटचं एक्झाम्पल असं समजून तुम्ही किट करायचं एक्झाम्पलला. ओके, सो सी द एक्झाम्पल केअरफुली. So we just solve the example. We try to convert. What is the example? We try to convert the given matrix to its normal form. What about the second? What about the second? Find the rank of matrix. See carefully, yeah? Carefully. I know that you all are very brilliant student, but see first of all my step and then you solve. Okay? Sagyani pailanda mi je stop solve step solve korto tya pramane paha an tyanantar tumcha paddhatine tumhi kasahi step kadle tari chalta va shevti normal form ala paije. So what is your first step? See carefully, we are start. What is your first step? The first element we make as one by interchanging row or by interchanging column or just multiply its reciprocal. Which one is suitable? Interchanging row. Okay. We interchange R1 with R2. So your reduced matrix becomes 1 minus 1 minus 2 minus 4. Next, 2
3 minus 1 minus 1, 3 1 3 minus 2, 6 3 0 minus 7. After completion of this element as 1, below that element we make as 0. What is below that element? R2. R2 minus. What is R2 minus? R1 plus 2R1. 2R1. So we make as R2 minus 2R1. So matrix becomes 1 minus 1 minus 2 minus 4. Next, 0. 3 plus 2, 5, minus 1 plus 4, 3, minus 1 plus 8, 7. पहिला एलिमेंट झाला, दुसरा रो करायचा, तिसरा हा झिरो करायचा. आर थ्री मायनस थ्री आर वन, सगळं आपण एकाच रो मध्ये थ्री मायनस थ्री आर वन, वुड यू गेट दॅट? झिरो, देन वन, मायनस मायनस प्लस थ्री, फोर, देन थ्री प्लस थ्री सिक्स, सिक्स प्लस थ्री नाईन, देन प्लस ट्वेल्व मायनस टू, प्लस ट्वेल्व मायनस टू इज प्लस टेन. देन नेक्स्ट आर फोर मायनस सिक्स आर वन, वी गॉट द ऑपरेशन झिरो, देन सिक्स प्लस थ्री नाईन, देन ट्वेल्व, देन ट्वेंटी फोर मायनस सेवन प्लस ट्वेंटी फोर, हाऊ मच? मायनस सेवन प्लस ट्वेंटी फोर, हाऊ मच? किती? 17. झालं पहिले, पहिली स्टेप सांगतोय, पहिली आणि दुसरी स्टेप झाली. पहिली स्टेप काय सांगतेय? 17. पहिली स्टेप काय सांगतेय? पहिली स्टेप काय सांगते? A11 इक्वल टू 1. And below that diagonal element we make as 0. 0. Below the diagonal we make as 0. What about the second step? Corresponding row. Corresponding element. Diagonal element. Row म्हणजे column element 0 करायचे पाहिजे column transformation. What is the C2? C2 मध्ये operation काय करावं लागेल? C2 plus C1. So your reduced matrix is, पा केअरफुली पा बरं का मी काय म्हणतो. आता ही स्टेप सगळ्यात सोपी, ह्या स्टेप मध्ये जास्त डोकं विचार करायचं नाही. 1 0 0 0, पहिल्या रो मध्ये काही जरी केलं, पहिल्या रो मध्ये C2 plus C1 म्हणजे मायनस वन प्लस वन झिरो, पहिल्या रो मध्ये काही जरी केलं, पहिल्या कॉलम मध्ये इथे कशाने मल्टिप्लाय करा, इथे झिरो आहे ना. ही एलिमेंट बदलतील का? 5 3 7 4 9 10 9 12 17 बदलतील का? नाही. डायरेक्टली काय ना, ऍज इट इज लिहून टाकायचे, विचार करायचा नाही. आणि डायरेक्टली ऑपरेशन लिहायचं, पुढचं ऑपरेशन काय? C3 plus 2 C1 आणि C4 plus 4 C1, विचार करायचा डायरेक्टली, झिरो झिरो लिहून टाकायचं, उरलेलं मॅट्रिक्स ऍज इट इज लिहून टाकायचं, फक्त जे कॉलम ऑपरेशन आहे ते व्यवस्थित करायचे. रो ऑपरेशन व्यवस्थित केले आणि ही फक्त व्यवस्थित स्टेप लिहायचे, बाकी इलिमेंट काहीच होणार नाही. म्हणजे इम्पॉर्टंट स्टेप कुठली? तुमची रो ऑपरेशन आहे. कॉलम ऑपरेशन आहे का इम्पॉर्टंट या ठिकाणी? आता डायरेक्टली फक्त काय आलं लक्षात ही स्टेप? देन नेक्स्ट, देन नेक्स्ट वी मेक एज वी मेक एज वन ना. So how you make a divide by 5 or just interchanging row or interchanging column or काय करणार? R2 minus R1 R3 करणार. R2 minus R3 केलं काय होतं रे? Your similar matrix is 1 0 0 0 0, this is as it is 4 9 10, 9 12 17. Wow. 5 minus 4, R2 minus R3, 1. 3 minus 9, minus 6. 7 minus, minus 6, 6. Minus 3. Minus 3. Okay. Then next operation, याला 0 करायचं. हा 1 झाला, त्याचे खालचे लिमिट, याला 0 करायचं. कसं 0 करणार?
आर थ्री माइनस आर थ्री माइनस फोर आर फोर आता आर वन चा विषय संपला आणि सी वन चा विषय संपला फर्स्ट रो फर्स्ट कॉलम विषय संपला त्याच्याकडे जास्त पाहायचं नाही ते ऍज इट इज लिहून टाकायचं 1 0 0 0 0 0 0 आणि सेकंड रो ऍज इट इज मायनस 1 6 3 त्यात काय फारसा चेंज होणार नाही व्हाट इज द नेक्स्ट 4 - 4 0 इथे किती 9 आणि इथून 4 नी मल्टिप्लाय होणार बरोबर आहे प्लस 4 नी म्हणजे 9 + 24 किती रे 9 + 24 हाऊ मच 33 इथं 4 3 12 10 + 12 किती 22 ऑपरेशन ऑन दिस 9 आर 4 मायनस 9 आर 2 आर 4 मायनस 9 आर 2 आर 4 मायनस 9 आर 2 व्हाट गेट द ऑपरेशन इथे 0 9 9 * 54 9 * 54 आणि 12 66 आणि इथे 44 राहतील आय थिंक सो इथे पहा 9 * 3 = 27 27 * 17 = 34 आलंय का वी गॉट द ऑपरेशन यस क्लियर क्लियर नाउ नेक्स्ट ऑपरेशन फॉर कॉलम C3 + 6 C2 अँड C4 + 3 C2 जास्त विचार करायचा का रे याला कॉलमला आपण विचार करतो जास्त 1 0 0 0 1 0 0 डायरेक्ट लिहून टाकायचं 0 0 0 0 33 22 66 44 मला सांगा हे दोन्ही रो सेम आहेत का रे दोन्ही रो सेम आहेत का 33 22 66 44 कधी पण नॉर्मल फॉर्म मध्ये लक्षात ठेवायचं आधी जे दोन रो सेम आहेत दोन कॉलम सेम आहे त्याला 0 करून टाका दोन रो किंवा दोन कॉलम जे सेम असतील त्याला 0 करून टाका म्हणजे काय करणार तुम्ही आर 4 मायनस 2 आर 3 आता ह्या ठिकाणी तुमचं पहिला स्टेप काय जाते व्हाट इज द फर्स्ट स्टेप A11 as 1 व्हाट इज सेकंड स्टेप A22 as 1 व्हाट इज थर्ड A33 as 1 बट आपण ह्याला 1 करतोय का ह्याला 1 करतोय का नाही त्याला काय करायचं डायरेक्टली 0 करायचंय म्हणजे कारण दोन रो सेम आहेत सो व्हाट इज युअर रिड्यूस मॅट्रिक्स 1 0 0 0 0 1 0 0 0 0 33 22 आणि इथं 0 0 0 0 रेकॉर्ड सर ते वरती काय लिहिले C3 + 6 C2 अँड C4 + 3 C2 ओके सर नाऊ यू मेक ऍट दिस R3 as 1 बाय जस्ट डिवाइड बाय R3 / 33 वी गॉट द मॅट्रिक्स 1 0 0 0 0 1 0 0 0 0 1 22 by 33 and 0 0 0 0 we got the matrix this matrix becomes your new matrix becomes the new matrix becomes yes 1 0 0 0 0 1 0 0 0 0 1 22 by 33 0 0 0 0 what is the next step C4 - 22 by 33 C3 just operation nothing else 1 0 0 0 0 1 0 0 0 0 1 0 0 0 0 as you connoted what is this as you connoted what is this as you connoted what is this normal form मध्ये कसं करणार मी थोडं सेपरेशन करणार so separation of this just this is separation so what is that we got that ha kiti by kiti zala ma ha identity matrix 3 by 3 identity matrix ha kiti by kiti 0 ha kiti 0 ani ha 0 idhe kay lenar which is normal form which is a normal form
What is the rank of matrix? Yes. What is the rank of matrix R? Equal to 3. Clear the point. Yes, sir. If you are in doubt, please ask me. Yes, sir. Okay, so just write down. Or better way, take screenshot. That's a better one. Back slide guys. दादी हिच स्क्रीनशॉट तर काढा. काढलंय का? टेक स्क्रीनशॉट. Take the screenshot of this. Okay, that's a better one. Sir, next. Yes. Next slide दाखवा. नेक्स्ट स्लाइड मध्ये हीच सिंगल नेक्स्ट आली की नेक्स्ट ते दुसरा तर स्क्रीनशॉट नाही घेतलेला अजून या कसरे एक मिनिट